महाराष्ट्रातील 36 जिल्हे 36 बातम्या पाहण्यासाठी न्यूज G9 चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा। हाक तुमची साथ आमची। 36 जिल्हे 36 बातम्या न्यूज G9 महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे। मुस्लिम समाजाचे स्तुत्य पाऊल। कोरोना महामारीचा प्रकोप सर्व जगाने अनुभवला, त्याला पायबंद घालण्यासाठी जगभरात कोरोना प्रतिबंधक लस नागरिकांना दिली जात आहे। भारतातही मोठ्या संख्येने नागरिक उत्स्फूर्तपणे लसीकरण करून घेत आहेत। लसीकरण मोहीम आणखी गतिमान व्हावी म्हणून शिर्डी नगर पंचायत व राहता ग्रामीण रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने शहरात लसीकरण सप्ताह राबवण्यात आला। त्याचाच एक भाग म्हणून शहरातल्या मुस्लिम बहुल भागातील शिर्डी उर्दू हायस्कूल मध्ये लसीकरण होते। सुरुवातीला लसीकरणाला मिळालेला अत्यल्प प्रतिसाद पाहून स्थानिक मुस्लिम नेत्यांनी पुढाकार घेत मशिदीच्या स्पीकरवरून समस्त नागरिकांना लसीकरण करण्याचे आवाहन केले। एरवी मशिदीच्या भोंग्यातून अजाण ऐकणाऱ्या लोकांनी आज त्याद्वारे पहिल्यांदाच एक सामाजिक आवाहन ऐकले। त्या आवाहनास प्रतिसाद देत नागरिकांनी लसीकरणासाठी एकच गर्दी केली। लसीकरणाला भरघोस प्रतिसाद मिळाला। या उपक्रमामुळे या भागातल्या नागरिकांचे रेकॉर्ड ब्रेक लसीकरण झाले, त्यामुळे अनेकांनी समाधानही व्यक्त केले। या कामी मुस्लिम समाजातील सर्वच नेते व कार्यकर्त्यांनी पाठपुरावा केला, तसेच नागरिकांना तांत्रिक सहाय्य केले। मुस्लिम समाजाने व जामा मस्जिद ट्रस्टने उचललेल्या या प्रागतिक पावलामुळे समाजाचे सर्वत्र कौतुक होत आहे। सध्या जगभरामध्ये कोरोना महामारीने प्रकोप घातला आहे। फक्त भारतच नव्हे तर संपूर्ण जग या कोरोना महामारीपासून त्रस्त झालेलं आहे। भारतातही अनेक संख्येने पेशंट निघाले आणि त्यालाच प्रतिबंध घालावा, त्याला पायबंद घालावा यासाठी जगभरामध्ये लसीकरण होत आहे। भारतातही मोठ्या प्रमाणात लसीकरण होत आहे आणि सगळ्यात आनंदाची बाब म्हणजे भारतीय लोक उत्स्फूर्तपणे स्वतःहून लसीकरण करून घेत आहेत। त्याचाच एक भाग म्हणून आणि लसीकरण आणखी गतिमान व्हावं ह्या उद्देशानं शिर्डी नगर पंचायत आणि राहता ग्रामीण रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने मुस्लिम समाजानं या ठिकाणी लसीकरण करून घेतलेलं आहे। मुस्लिम समाजानं या प्रागतिक पाऊल उचलल्यामुळं खरं तर ही खूप आनंदाची गोष्ट आहे आणि समाधानाचीही गोष्ट आहे। मी तमाम जनतेला याद्वारे हेच संदेश देऊ इच्छितो की कोरोनाला जर आपल्याला पायबंद घालायचा असेल तर सर्वांनी लवकरात लवकर आपलं लसीकरण करून घ्यावं आणि सगळ्या मुस्लिम समाजाने म्हणजे यानंतरच्या दुसऱ्या शहरातलेही मुस्लिम समाज जे असतील त्यांनाही हे आवाहन आहे की अशा प्रकारे पाऊल उचलून आपल्या सर्व समाज बांधवांचं लसीकरण। महाराष्ट्र सरकारने एक निर्णय घेतला, 7 ऑक्टोबरपासून महाराष्ट्रातील सर्व धर्मस्थळे उघडणार आहे, त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राचं वॅक्सिनेशन व्हावा यासाठी महानगरपालिका नगर परिषद नगर पंचायतने एक मोहीम राबवली होती, गाडी फिरवली होती, प्रचार केला होता का सर्वांनी वॅक्सिनेशन घ्यावा। आज परंतु शिर्डीमध्ये आपल्याला काहीतरी वेगळं बघायला भेटलं आहे। मशिदीमधून प्रचार करण्यात आला, या मशिदीमधून भोंग्यामधून आपण आत्तापर्यंत आजांचा आवाज ऐकला होता, त्या मशिदीमधून आज लोकांना जागृत करण्यासाठी एक अनाउन्समेंट करण्यात आलं होतं का लोकांनी आज जास्तीत जास्त वॅक्सिनेशन घ्यावा। या गोष्टीवर चर्चा करण्यासाठी काहीतरी ग्रामस्थ या ठिकाणी आमच्यासोबत आहेत, त्यांच्या संघ आम्ही चर्चा करणार आहात। नेमकी काय भूमिका काल झाली? काय नाव? समीर शेख। रुग्णालय व शिर्डी नगर पंचायत चे CEO कर्तव्य अधिकारी काकासाहेब डोईफोडे व त्यांच्या सर्व टीमनी अत्यंत चांगलं असं नियोजन केलं। कुठल्याही प्रकारचा गोंधळ ह्या ठिकाणी झाला नाही। लोकांना पाण्याची व्यवस्था, चहाची व्यवस्था, वरिष्ठ माणसाला हात देऊन वरती घेणे, त्यांना लवकर नंबर देणे, या सर्व गोष्टी त्यांनी केल्या। मी त्यांच्या मनापासून समाजाच्या वतीने आणि काँग्रेस पक्षाच्या वतीने आभार मानतो। G9 महाराष्ट्रातर्फे आम्ही सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रकरांना आवाहन करतो, विनंती करतो का सर्वांनी एक जरूरी ऐलान सुनिए। तमाम समाज के लिए सरकार के तरफ से, शासन के तरफ से एक ऐलान किया जाता है कि आज पूरी दुनिया के अंदर एक वबा फैली हुई है, एक बीमारी फैली हुई है और उसके इलाज के लिए सरकार ने और शासन ने वैक्सीन का इंतजाम किया हुआ है। तो तमाम समाज के लोगों से आजीजाना गुजारिश की जाती है कि वो पूनम नगर उर्दू हाईस्कूल शिर्डी के अंदर वैक्सीन दी जा रही है, तो तमाम समाज के लोग
उर्दू हाई स्कूल पूनम नगर शिरडी के अंदर पहुंचकर अपनी वैक्सीन को ले लें, ताकि दुनिया के अंदर से ये बीमारी खत्म हो जावे और दुनिया के अंदर अमन अमान वाली जिंदगी गुजारे। इसलिए तमाम समाज के लोगों से गुजारिश की जाती है कि सरकार के नेम को पाले। सरकार जिस बात का हमें हुक्म करता है उसका पालन करना हम सब की जिम्मेदारी है। और आज इधर हो जल्दी, अभी इसको सेवगेट करने में नहीं नहीं वो कट करके देंगे अगला। न्यूज G9 महाराष्ट्र साठी शिर्डी प्रतिनिधि नदीम आर्वी।